तुम्हाला वाटत असेल की मी नेमकं काय करतोय, तर शेवग्याची शेंग असते ना ती वरतून सोलून घेतोय आणि तिची साल सोलल्यानंतर आतला जो गाभा असतो तो तसाच ठेवून त्याचे पकोडे करणार. शेवग्याच्या शेंगांचे पकोडे. गरम पाण्यात थोडीशी हळद, मीठ आणि शेवग्याच्या शेंगा. त्यासाठी चण्याच्या डाळीचं पीठ, साधारण 1 वाटी चण्याच्या डाळीचं पीठ, 1 चमचा कॉर्नस्टार्च, मीठ, हे आपण सगळे एकत्र करून घेऊ. यामध्ये लसूणीची पेस्ट, आल्याची पेस्ट, भरपूर चिरलेली बारीक कोथिंबीर, थोडंसं तिखट आणि पाणी. याला व्यवस्थित थोडं घट्टसर भिजवायचं. साधारण एवढं घट्ट भिजवायचं. जेवढी जास्त कोथिंबीर घालता येईल तेवढी घाला. खूप छान कॉम्बिनेशन असतं शेवग्याचं आणि कोथिंबीरीचं. हे काढून घ्यायचं सगळं, व्यवस्थित पाणी खालती जाईल. आता हे का जमा करायचं, फेकायचं का नाही, तर याचं उत्तर असं आहे की हे पाणी तुम्ही वरणात वापरू शकता किंवा भाजीत वापरू शकता. कारण नुसते पकोडे तर करणार नाही आपण, कारण त्याच्यामध्ये याचा एक सुंदर स्वाद आलेला असतो शेवग्याच्या शेंगेचा. यानंतर एक अर्धा चमचा इनो यात घालायचा. मंद आचेवर तळायचं आहे. आणि हे हाफ फ्राय झाले आपण काढून ठेवू. आणि ही मंडळी हाफ फ्राय झाल्यानंतर याची जी भाऊबंद आपण ठेवली होती हाफ फ्राय करून, त्यांना परत टाकायचं म्हणजे छान क्रिस्पी अशी होतील. तर हे खासियत बाजार. ही सगळी भांडी आणि या वस्तू आपल्या या खासियत बाजारमध्ये उपलब्ध आहे आणि याची माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही नक्की संपर्क. असे हे शेवग्याच्या शेंगांचे पकोडे नक्की खा आणि खाल्ल्यानंतर आम्हाला कळवाल का कसे झाले. वाट पाहतोय तुमच्या उत्तराची. पाहत राहा मास्टर रेसिपीज.